नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे मनी प्लांट. घरात असेल तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. घर किंवा ऑफिसमध्ये झाडे लावल्याने वास्तुशास्त्रात सकारात्मकता येते. लोक मुख्यतः त्यांच्या घरात आणि ऑफिसमध्ये मनी प्लांट लावतात. मनी प्लांट्स केवळ तुमच्या घराची शोभा वाढवत नाहीत, तर ते लावणेही खूप सोपे आहे. या वनस्पतीला जास्त काळजीची आवश्यकता नाही. तुम्ही ते कोणत्याही बाटलीत किंवा फ्लॉवर पॉटमध्ये ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार वृक्षारोपण तुमच्या घरात समृद्धी टिकून ठेवण्यास मदत करते व आर्थिक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी अनेक जण घरात मनी प्लांट लावतात. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट लावताना अनेक गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात आणि काळजीही घ्यावी. मनी प्लांट नेहमी योग्य दिशेने लावावे. ईशान्य दिशेला कधीही ठेवू नका. या दिशेला मनी प्लांट लावल्याने आर्थिक नुकसान होते असे सांगितले जाते. यासोबतच घरात नकारात्मकताही वाढते. मनी प्लांट नेहमी आग्नेय दिशेला ठेवावा. भगवान श्री गणेश ही देवता आजही या दिशेने निवास करते आणि कल्याण आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करते. मनी प्लांट एक वेगाने वाढणारी वनस्पती आहे, त्यामुळे झाडाच्या वेलींना जमिनीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यांच्या वेलींना दोरीचा आधार द्यावा, म्हणजे ते वर चढतो. वास्तूनुसार वाढणारी वेली ही वाढ आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मनी प्लांटला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळेच त्याला जमिनीला टेकू देऊ नये. वास्तूनुसार मनी प्लांट सुकू देऊ नका. वास्तविक ड्राय मनी प्लांट हे दुर्दैवाचे प्रतीक आहे. याचा परिणाम तुमच्या घराच्या आर्थिक स्थितीवर होतो. हे टाळण्यासाठी मनी प्लांटला नियमित पाणी देत राहा. जर पाने कोरडे होऊ लागली तर ते कापून टाका. मनी प्लांट नेहमी घरात ठेवा. या वनस्पतीला जास्त सूर्यप्रकाश लागत नाही, म्हणून ते घरामध्ये लावावे. वास्तूनुसार घराबाहेर मनी प्लांट लावणे शुभ नाही. बाहेरच्या हवामानात ते सहज सुकते आणि वाढत नाही. झाडांची वाढ खुंटणे अशुभ आहे, त्यामुळे आर्थिक कोंडी होते. वास्तूनुसार मनी प्लांट कधीही इतरांना देऊ नये. असे म्हटले जाते की ते शुक्र ग्रहाला क्रोधित करते. शुक्र हे समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. असे केल्याने नुकसान होते. धन्यवाद मित्रांनो.